Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना. आज सकाळच्या पूजा आणि भटातर्फे अभिषेक जाता 12:30 ते 1 पर्यंत आम्ही आरती करतो. वर्षाप्रमाणे आम्ही साजरं करना आम्ही महाप्रसाद दवरना तेजे बदलाक आम्ही प्रसाद म्हणून आम्ही पाकिटी केले आनी लोकांक वाडटले. तेवून आमी किर्तनूय दवरना. आमचे भितर आमी भजन करतले आनी अनंत चतुर्थीचे समाप्त जाता.